पेडणेकर. आरवल वैद्यकीय आणि संशोधन केंद्र ह्या संस्थेचा आम्ही ही आरवली विकास मंडळ नावाच्या मंडळातर्फे रजिस्टर परिषद चालू येते. त्याचे आम्ही विश्वस्त आहे आणि विश्वस्त मंडळाचे चेअरमन. ही जबाबदारी गेल्या मार्चमध्येच माझ्याकडे आलेली आहे. पण माझं सुदैव असं आहे की माझा जन्म ह्याच गावी झाला आणि हे हॉस्पिटल ज्या संस्थेतर्फे सुरू झालं आहे त्या संस्थेचा जन्मही आमच्या या शाळेच्या शिक्षणाच्या अडचणी दूर करण्याकरता झालेल्या एक स्कूल दक्षता कमिटी नावाच्या ग्रामवासियांच्या ग्रुपमधूनच झाला. त्यावेळी शाळा पडल्यानंतर मुलांना धर्मशाळेमध्ये किंवा अन्य ठिकाणी हलवण्यात आलं आणि 1960 साली सुरू झालेली ही पडझड 1992-93पर्यंत म्हणजे जवळजवळ 25 वर्ष जास्त वर्ष झाल्यानंतर शिवाय ती बिल्डिंग पूर्ण झाली नाही. हा अनुभव लक्षात घेता गावातील वंचित गरीब माणसासाठी काहीतरी सेवा केली पाहिजे म्हणून निर्माण झालेली ही संस्था विषयावर मंथन करून 1996 साली झालेल्या श्रीदेव विठोबा प्रतिष्ठान सोहळ्याच्या अंतर्गत जो एक एकमेवाद्वितीय असा आरवलीवासियासाठी सोहळा होता. त्याच्यामध्ये ह्या वैद्यकीय सेवेचा पुनर्जन्म झाला आणि त्यातून ह्या मंडळाला जी जागा पाहिजे होती ती आरोग्याच्या दानशूर व्यक्तींनी सुधारस्ती दिली. त्यांचे आम्ही नेहमीच आभार मानत आहोत आणि त्यातून निर्माण झालेली संस्था आरोग्याच्या अनेक सदस्य मंडळाकडून स्वतः दिलेल्या देणग्यातून आणि मुंबई स्थित ग्रामवासियांनी केलेले कंदुरकेचे कार्यक्रम आणि विविध योजनातून देणग्यातून होत झालेले आहे. आणि त्यातून निर्माण झालेली जी ही संस्था आहे त्याच्यात व्हिजिटिंग डॉक्टर्स म्हणजे बाहेर येणाऱ्या डॉक्टरांची पिरियडिक सेवा आणि विशेष म्हणजे नेत्ररुग्णालयाचे कॅटरेक्ट ऑपरेशनसाठी जे थिएटर बांधलेलं आहे हिराबाई झाटी यांच्या नावाने तर त्याची विशेष खासियत आहे की आजपर्यंत आम्ही गेल्या अनेक वर्षात 5,500पेक्षा जास्त कॅटरेक्टचे ऑपरेशन 100% सक्सेस रेटमध्ये केलेली आहे. आणि हा परिसर त्यामुळे गोवापर्यंतच्या आणि इकडे सिंधुदुर्गात संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे केंद्र विशेष याच्यासाठी प्रसिद्ध आहे की इथे जी सेवा मिळते तिची क्वालिटी उत्तम ठेवण्यामध्ये आणि दर्जा चांगला ठेवूनसुद्धा खर्चाचा ताळमेळ बसला पाहिजे या दृष्टीनं सगळ्याचं मंडळ विचार करते. आणि ह्या विचारांमुळेच ह्याच्या पुढे जे 24 तास सेवा अन्य काही प्रकल्प आहेत ते पुन्हा पुनरुज्जीवित करण्यासाठी आता पुन्हा त्याचा स्रोत व्हावा म्हणून हा 25वा वाढदिवसाचा सोहळा निमित्त करून पुन्हा एकदा जनतेसमोर आपल्या समाजात बांधवाकडे जायचं ह्या उद्देशाने हा सोहळा आम्ही आता आयोजित केलेला आहे.
साधारणतः 25 वर्षापूर्वी या संस्थेची स्थापना झाली. 25 वर्षापूर्वी हॉस्पिटल उभं राहिलं. खूप कष्टाने त्यावेळचे ट्रस्टी जे आजही आहेत, आजही आमच्याबरोबर काम करतायत, त्यांनी खूप कष्टाने ही संस्था उभी केली आणि अभिमानाने सांगावं वाटतं की आमच्या गावच्या गरीब लोकांना, बऱ्याच जणांना या संस्थेपासून फायदा झाला. आज छोटंसं लावलेलं हे झाड खूप बऱ्यापैकी फोफावलंय आणि आता आम्ही प्रयत्न करतोय त्याला अजून पुढे घेऊन जावायचा. आमच्या वेतोबाचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहेत आणि ही संस्था ज्यांनी स्थापन केली ते सगळेही लोकही आजही आमच्याबरोबर आहेत. निश्चित आम्ही काहीतरी नक्कीच अजून काहीतरी करू ह्याच्यात.
व्हिडिओ मला मागे आणि माझे सर्व माझे सरपंच बंधू आणि शिक्षणाधिकारी सर्वांना अभिनंदन करून तयारीचे वक्तव्य हा माझा विषय नाही किंवा त्याबद्दल सगळ्यांची माफी मागू. मंडळाच्या वतीने किंवा मंडळाची पार्श्वभूमी विषय करण्याचे हे जबाबदारीचं काम माझ्याकडे दिलं आहे. तर ते इकडे तिथे होता त्यांचं वाचन करून मंडळाच्या 1960च्या आसपास जी निर्माण झालेली परिस्थिती होती आर्थिक निर्मितीची गरज शिक्षणासाठी नेहमी अग्रक्रम येणाऱ्या परिसरातील ज्या गावात भेडसावत होती ती म्हणजे प्राथमिक शाळेच्या सगळ्या इमारती मोडकळी झालेल्या इमारती. पण जर त्यातून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न लक्षात घेऊन त्यावेळीच्या तज्ञ शिक्षकांनी त्याच्यात आजही आमच्या उपस्थितीचे झालेले आहे. पालकांच्या संमतीने शाळेचे वर्ग, देवालय, धर्मशाळा आणि अन्य खासगी जागा भरून इमारत दुरुस्तीची संधी उपलब्ध करून दिली. लोकवर्गणी आणि सुस्थितीत असलेल्या लाभलेल्या ग्रामबंधू आणि विद्यार्थ्यांनी 1960 मध्ये सुरू केलेले हे इमारतीचे काम पूर्ण होण्यास 25हून जास्त वर्ष लागली. 25 वर्षाचा कालावधी झाला आणि पूर्णत्व 1947 सुरुवातीला जेव्हा ही पिढी जवळजवळ पूर्ण होत आली तेव्हा त्यावेळी निर्माण झालेली एक समिती, स्कूल दक्षता कमिटी नावाच्या ग्रामवासीयांची एक समिती होती. त्याचं रूपांतर निधी संकलित जो होतो तो अधिकृत व्हावा, लिगली व्हावा यासाठी रजिस्टर केली गेली आणि त्याचं नाव आरवल विकास मंडळ 1987. ह्या 87 साठी स्थापन झालेल्या समितीने मुंबईमध्ये स्रोत किंवा पैशाचा होता तो फक्त निधी सदर हे देणग्या, व्यक्तिगत देणग्या म्हणजे सभासद जे बिंदूवरचे आरोग्याचे ग्रामस्थ इथले आणि मुंबईतले त्यांच्या घरी जाऊन जे मिळेल ती देणग्या लोकांना त्यातून ओळखी पाळखी झाल्यानंतर कमर्शियल त्यावेळी नाटकाचा प्रोग्राम हा होता. स्टेजवरती काही नाटकं घेणं, आणखी संगीताचे कार्यक्रम अशा प्रकारच्या ह्याच्यातनं जो पैसा निर्माण होईल तो पैसा शाळेतील विद्यार्थ्यांच्या म्हणजे त्यावेळी बसण्यासाठी बांधव इमारती आणि त्याच्याशिवाय गावात गरीब लोकांच्या आवडत्या प्रासंगिक अडचणी येतात. म्हणजे कोणाचं घर पडणं, कोणाचं घरी आग लागणं, कोणाची गवत फ्रीज म्हणजे बैल पडणं अशा प्रकारच्या ज्या आपत्ती होत्या त्यांना मदत करण्याचा एक उद्देश मंडळाच्या ह्याच्यामध्ये होता. त्याप्रमाणे हे काम चालू होतं. करण्याकरता थोडीशी पद्धतीवर आली तर आरोग्य गावामध्ये असलेल्या वेतनाच्या रूपाने गावाच्या बाहेरून येणाऱ्या भक्तासाठी गावात राहण्याची सोय नव्हती. तर त्यासाठी मंडळाने भालकी देसाई नावाचे प्रसिद्ध संगीतकार आले होते. त्यांचं एक घर होता देवळाच्या मागे. तिची जागा घेऊन 6 वर्षाची सरपंच सर्वात मोठी अशी बिल्डिंग म्हणून ती देवस्थानच्या ताब्यात दिली. आरवल विकास मंडळाचा पहिला काम त्यावेळेचं. त्याच्यानंतर 96 साली जेव्हा पुन्हा प्रतिस्थापनेचा कार्यक्रम सुरू झाला तेव्हा पुन्हा या कार्यक्रमानंतर गावात वैद्यकीय सेवा आरोग्य सेवेचा अभाव पहिल्यापासून जाणवत होता. आपण त्याच्याकरता काही करता येणं शक्य होतं की नाही आता विचार चालू होता. पण ह्या प्रसंगी देवाच्या सर्व मित्रमंडळींनी आणि ग्रामस्थांनी एकत्र करून एक छोटंसं वैद्यकीय सेवा केंद्र किंवा हॉस्पिटल निर्माण करावं अशी एक योजना आखली गेली आणि एवढे मोठ्याने बोलत आहेत की त्याला तिकडे त्याची पूर्ती करण्याचा प्रकल्प खाजगीरित्या अतिशय कमी खर्चात दर्जेदार आरोग्य सेवा सरकारी नियम पाळून देणं किती अवघड आहे याची जाणीव असूनही ते करणं नितांत आवश्यक असल्याचे मान्य केल्यावर ते शिवधनुष्य पेरण्याचे कार्य मंडळाने स्वीकारले. ते पेरण्याचे
गावातील शेतकामवाल्यांच्या आणि नोकरीधंद्या निमित्ताने मुंबईत झालेल्या आंदोलनाचा जीवाचा वाटा आहे. या वैद्यकीय केंद्र उभारणी मंडळाच्या सर्व सदस्यांनी व्यक्तिगत पातळीवर पुढाकार घेऊन दाखवलेल्या दातृत्वातून जी प्रेरणा आणि ऊर्जा निर्माण झाली, त्यामुळे हा गोवर्धन पर्वत सर्व एकत्रित पंतप्रधानांच्या सहकार्या गोष्टी काठीने उचलून धरणे शक्यता आहे. यामध्ये भूदान करून उपयोग करणाऱ्या आमच्या गावातील वेगळे होणाऱ्या आणि नाटकाडी कुटुंबियांचे योगदान नोंदवलेलं आहे. तुमचा सगळा घटनाकारक या वैद्यकीय आणि शोषण केंद्राच्या स्वरूपात आपल्यासमोर सादर उभा आहे आणि याबाबतची एक पुस्तिका या प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यामध्ये या घडलेल्या घटनांचा आढावा घेतलेला आहे. एक गोष्ट आवर्जून पुनरुत्थित करण्यामध्ये वाटते की म्हणजे जेव्हा जेव्हा मंडळाची खरोखर आणि पराकोटीची गरज भासते आणि परमेश्वरावर निकाल श्रद्धा ठेवून मंडळाचा पुढे जाणारा प्रयत्न होतो, तेव्हा तेव्हा तो भगवंत कुणाच्या तरी रूपात प्रकट होऊन मतीचा हात घेऊन जिमावून येतो आणि असं म्हणतात की अनंत असते कमलावराने लिहिता किती गीत कृपाने. आता ह्या आणि असा आमचा एक अनुभव आलेला आहे की आमचे गावातील एक न्याच्यावरचे रेगे कुटुंबीय हे अमेरिकेत आहे. त्यांची एक रेगे कुटुंबाची कन्या अलका पै किंवा विवाह रेगे या अमेरिकातील भगिनीच्या काका आणि काकूंच्या म्हणजे काका काकूंच्या मृत्यू होतात त्या दर्शनाप्रमाणे त्यांनी 5 लाखाची देणगी मंडळाला दिलेली आहे. तर सांगायची गोष्ट अशी आहे की ही एक चांगली प्रक्रिया आहे. त्यातून प्रेरित होऊन आणखी असंख्य कड्या जुळल्या जातील त्याची मला तेव्हाच शंका नाही. ही संस्था आपली सर्वांची आहे. तेव्हा लोभ असावा, लक्ष असावे आणि आशीर्वाद असावा. आताप्रमाणे गडद नमस्कार. आरवल विकास मंडळ संचालित हे संशोधन केंद्र आम्ही चालू केलं आहे 25 वर्षापूर्वी. आज त्याचा 25 वर्ष आज त्याला पूर्ण होत आहेत आणि यामध्ये सर्व कार्यकारिणी मंडळाचे सदस्य व सर्वांचंच मुलाचं सहकार्य लाभलेलं आहे आणि सर्व देणगीदार आणि सर्व थरावर सर्वांनी केलेल्या मदतीमुळेच हे हॉस्पिटल उभं राहिलेलं आहे आणि हे साकारलेलं आहे. आणि आम्ही एक छोटंसं स्वप्न पुरी बाळगून आम्ही हे सुरुवात केली होती. त्याला आज पूर्णपणे आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालो आहे. सर्वांचेच याच्यामध्ये हातभार लागलेला आहे. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
मायेकर, थोडक्यात माऊली म्हणून लोक माझ्याकडे बोलले जातात. माझ्याविषयी मला सांगायचं, या हॉस्पिटलविषयी सर्वांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, आपल्या या केंद्राविषयी सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. पण या केंद्राची पुढील वाटचाल यासाठी मी बोलतो आहे. आजपर्यंत आम्ही 5,500 लोकांची दृष्टीदान केलेलं आहे, म्हणजे कॅटरॅक्टची ऑपरेशन केलेली आहे. पण तिथे न थांबता आम्हाला पुढे जायचं आहे. यासाठी आम्हाला तुम्हाला एवढी विनंती करायची आहे, तुम्ही एका व्यक्तीला तरी दृष्टीदान द्यावं. आणि ते दृष्टीदान मुंबईमध्ये 35,000 ते 40,000 होतं, ते आमच्या हॉस्पिटलला फक्त 10,000 होतं. यावेळी एखाद्या माणसाला कॅटरॅक्ट किंवा डोळ्याचा प्रॉब्लेम होतो, त्यावेळी त्याच्या इतरांना पण घरच्यांना पण त्रास होतो. आता अशी परिस्थिती आहे, तुम्ही जर एखादा दृष्टीदान केलं तर तो मोठं पुण्य तुम्हाला मिळेल, मोठं दान होईल तुमच्याकडून. यासाठी एका माणसाला तरी तुम्ही दृष्टीदान द्यावं अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो आहोत. त्यासाठी फक्त 10,000 रुपये तुम्ही जमा करायचे आहे आणि एका माणसाला दृष्टीदान करून दृष्टीदान केल्याचं पुण्य तुम्हाला मिळावं, हा आमचा मेन उद्दिष्ट आहे. माझं नाव बाबूराव उर्फ दिलीप साळगावकर. गेली 36 वर्ष मी ट्रस्टी आहे आणि ट्रेझरर पण आहे. आम्हाला ट्रेझरर असल्यामुळे मोठीच जबाबदारी होती माझ्यावर. त्यासाठी आम्ही भूदात्यांकडे गेलो. 3 भूदाते आम्हाला मिळाले, कोठारी परिवार, रेगे परिवार आणि नाडकर्णी परिवार. या लोकांनी तिघांनी आम्हाला बक्षीस प्रकाराने जमीन दिली. त्यानंतर आम्ही सिद्धिविनायकांना भेटलो. सिद्धिविनायकचे ट्रस्टमधचे आमचे जयंतराव साळगावकर, सुरेश प्रभू हे लोकांना भेटून आम्ही त्यांच्याकडून 12 लाख रुपये आम्ही त्यांच्याकडून आणली, देणगी आणली. सगळे व्यवस्थित त्यांनी आमचे 12 लाख पूर्ण केले. स्टार्टिंगला येऊन त्यांनी भूमिपूजन पण सुरेश प्रभूने केलं. त्याचबरोबर पहिला माळा आमचा खालचा ग्राउंड फ्लोअर पूर्ण झाला. लोकवर्गणी मिळाली, सगळ्यांनी सहाय्य केलं. आमच्या गावातील लोकांनी, मुंबईतील लोकांनी सहाय्य केलं. असं करून आम्ही हा पहिला माळा पूर्ण केला. त्याच्याबरोबर मुंबईतील महालक्ष्मी ट्रस्ट, मुंबादेवी ट्रस्ट, बँक ऑफ महाराष्ट्र, बँक ऑफ बडोदा, स्टेट बँक ऑफ इंडिया, सारस्वत बँक ह्या लोकांनी पण आम्हाला बरीच देणगी देऊन आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
आणि लोकवर्गणीतून नंतर आम्हाला एक सुरेश प्रभू झाटिये, एक काजू कारखानदार उद्योजक हे आमच्याबरोबर सहभागी झाले आणि त्यांनी आपल्या आईच्या स्मरणार्थ कैलासवासी हिराबाई नारायण प्रभू झाटिये यांच्या स्मरणार्थ बाजूचे एक लहान खाली एक साधारण 1200-1600 स्क्वेअर फीटाचा जागा बांधून दिली. त्या भागाला आम्ही कैलासवासी हिराबाई नारायण प्रभू झाटिये रुग्णालय, नेत्र रुग्णालय असे आम्ही नामकरण त्यांचं केलेलं आहे. आता ह्या इमारतीला आमच्या 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणखी 5 वर्षांनी हिराबाई नारायण प्रभू ह्या इमारतीला सुद्धा 25 वर्ष पूर्ण होणार आहे. त्यांचा पण आम्ही असा महोत्सव, रौप्य महोत्सव अशाच जोरात थाटात साजरा पण करणार आहे. अजून काय पाहिजे? काशीराम पटनाईक, मी ह्या गावातलाच रहिवासी आहे, पण मी 1986 पासून मुंबईला असतो. ही संस्था आपली जी आहे ती जवळजवळ 1986 पासून चालू झाली आणि ही बिल्डिंग आहे ती 1998ला उभी राहिली. त्या वर्षापासून म्हणजे 1996 पासून मी ह्या मंडळाचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून आहे. आतापर्यंत मी कार्यकारिणीवर एक कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, पण ह्या वरिष्ठ लोकांनी मला आता ट्रेझरर म्हणून ह्या एक पदवी दिलेली आहे. त्याचा मला ट्रेझरर म्हणून पुढच्या दृष्टीने ह्या हॉस्पिटलला जो काय निधी जमा करायचा आहे त्याच्यासाठी मला भरपूर प्रयत्न करावा लागेल. आतापर्यंत आम्ही काही लोकांकडून निधी घेतलेला आहे, पण मी असा आता विचार करतो की जे आपले मंत्री लोक वगैरे आहेत त्यांच्याकडे वगैरे जाऊन ह्याच्यासाठी निधी उपलब्ध करायचा मी प्रयत्न करणार आहे, असं मी बोललो पण आहे त्यांना. तशी माझी इच्छा आहे, कारण हे हॉस्पिटल आहे हे आपल्या गावातल्या लोकांसाठी आहे. त्याचा त्यांना पुरेपूर फायदा व्हायला पाहिजे. खास करून ज्यांना डोळ्यांचा वगैरे प्रॉब्लेम आहे, ज्यांचं डोळ्यांचं ऑपरेशन वगैरे करायची गरज लागते, अशा लोकांना त्याचा भरपूर फायदा व्हायला पाहिजे. कारण डोळ्यांचं ऑपरेशन म्हणजे आमच्या मुंबईच्या ठिकाणी जवळजवळ 30 ते 35 हजार रुपये खर्च येतो आणि तोच खर्च आमच्या इथे जर आम्ही त्यांचं ऑपरेशन केलं तर 6,500 ते 10,000 पर्यंत त्याचं ऑपरेशन होऊ शकतं. याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत आणि जास्तीत जास्त लोकांना दृष्टी देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. हा आमचा एक पुढचा संकल्प आहे, हा आम्ही पूर्ण करण्याचा विचार करत आहोत.
मी मराठी कदाचित तुमच्यासारखा बोलू शकत नाही, म्हणून जरा मी इंग्रजीत बोलतो. Foundation stone for this was laid down almost around 26 years back. I distinctly remember it was Dasara day on which it was laid down. My mother, who hails from Bengulla, when she named that Dasara, she said, I am not going to be Dasara for almost 40 years or more. I would love to see it. And she remembered childhood when she used to come all the way from Bengulla to this place for the Dasara. So I told her, you go ahead and enjoy the Dasara. And she, along with my wife, came for the Dasara. As usual, I was stuck up with my work, so I could not attend. Whatever is the destiny, we don't know it, it's real. The chief guest was supposed to come here and lay down the foundation, did not turn up. And all the people were gathered, requested her to lay down the foundation stone. And it was my mother who laid down foundation stone for this. Till her death, she remembered it. What a coincidence. And then I've been coming to this place time and again, almost all these years. I have very pleasant memories of this place. It's not only the service, it's the hospitality, the warm welcome that is imparted to us when we come to serve a little, whatever we can, in this institution. I saw this place growing. And I was very happy to see this growth. Unfortunately, sometimes some misunderstandings occur or something, and there are some problems. But it can always be overcome. And I'm sure that it has been overcome and we are back to the same square where we started. Many times when I operated patients in Goa, I convinced them, I said, you will not stay in the hospital anymore. You go to the center, you will be taken care, and whenever I come or whenever you need, I will come and attend you. And everyone who came here were very happy that a real service was given to them, real humanitarian service was given to them. There are a lot of incidences, but if I go on narrating it, the time will not be sufficient. So I'll wind up it here only, saying that I'm really lucky and happy for having associated with the center for the last 2 decades or more. And promise you, I'll continue till probably I'll breathe the last. Thank you very much. Thank God bless everyone. Thank you. आरवली वैद्यकीय आणि संशोधन केंद्राच्या या आरोग्य महोत्सवी वर्षानिमित्त आज व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक आणि ज्यांच्या राजकारणाच्या योजनेत आम्ही घडलो ते आदरणीय माजी आमदार शंकरभाई कांबळे, या वैद्यकीय संशोधन केंद्राचे अध्यक्ष आदरणीय पेडणेकर सर, आजचे प्रमुख उपस्थिती आदरणीय डॉक्टर नाचनकर सर, आदरणीय डॉक्टर मूर्ती सर, आदरणीय राऊत सर, या गावचे प्रथम नागरिक आमचे मित्र आदरणीय तातोबा कुडव,
आरवल ग्रामपंचायतचे सरपंच आमचे मित्र आदरणीय शेखर कुडल, त्याचप्रमाणे सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, आमचे मार्गदर्शक रेगे सर, उपस्थित सर्व मान्यवर, या आरवली संशोधन केंद्राचे किंवा आरवली विकास मंडळाचे सर्व प्रमुख सदस्य, त्याचप्रमाणे या आरवली वैद्यकीय संशोधन सेवा केंद्रामध्ये वैद्यकीय सेवा देणारे सर्व उपस्थित डॉक्टर, त्याचप्रमाणे या आरवली वैद्यकीय संशोधन केंद्राचे सर्व उपस्थित कर्मचारी वृंद, इतर खरोखर एखादी संस्था आज या ठिकाणी उभी करणं सोपं असतं, पण एखादी संस्था ती पुढे वाढवणं, टिकवणं हे खूप महत्वाचं असतं. आणि खरोखर आरवली विकास मंडळाने खूप चांगल्या प्रकारचं काम या आपल्या आरवली यासारख्या ग्रामीण भागामध्ये करत आहे, याचा सारखा अभिमान नक्कीच आमच्यासारख्या युवकांना नक्कीच आहे. आरवली विकास मंडळाचे कार्य नेहमीच असंच सर्व क्षेत्रामध्ये वैद्यकीय संशोधन, वैद्यकीय त्याचप्रमाणे शैक्षणिक सामाजिक उपक्रमामध्ये असंच त्यांनी या रौप्य महोत्सव वर्षाप्रमाणे पुढे 50, 100, 200 वर्ष अशी जास्तीत जास्त वर्ष या विकास मंडळाने पुढे करावी. आमच्या शुभेच्छा नेहमी पाठीशी आहेत. त्याचप्रमाणे खरोखर आज सांगायचं झालं तर माझ्या करिअरची सुरुवात सुद्धा आज या आरवली विकास मंडळ यांच्या आरवली संशोधन केंद्रामधूनच झाली. त्यावेळी सर्वप्रथम मी डिप्लोमा लॅब टेक्निशियनचा कोर्स पूर्ण केला आणि त्यानंतर सुरुवातीला 2 महिने या हॉस्पिटलमध्ये ट्रेनिंग घेतलं. त्यामुळे या संशोधन केंद्रातील प्रत्येक या इमारतीशी आणि या प्रत्येक कर्मचाऱ्यांशी माझे अजूनही चांगले संबंध आहेत आणि नक्कीच याचा फायदा यापुढे सुद्धा माझ्या राजकीय जीवनामध्ये मला नक्कीच झाला. आणि आरवली तो ग्रामदेवत आमचं आराध्य दैवत विठोबा यांच्या कृपा आशीर्वादाने खरोखर मला या कमी वयामध्ये सर्वांनीच चांगल्या प्रकारे निवडून दिलं, मला भरभरून आशीर्वाद दिले. आणि ज्यावेळी आरोग्य सभापती, शिक्षण आणि आरोग्य सभापती झाल्यानंतर सुद्धा पहिला या हॉस्पिटलमध्ये आरोग्य विकास मंडळामार्फत माझा सत्कार करण्यात आला. त्याबद्दल त्यावेळी त्यांचं सुद्धा मी खरोखर आभार व्यक्त करतो. आणि सर्वप्रथम मला ही जबाबदारी दिली होती की आरवली विकास मंडळाची आपली शाळा आहे, प्राथमिक शाळा, आणि ह्या शाळेला कधी निधी मिळाला नव्हता. पण जेव्हा विठोबाच्या आशीर्वादाने चांगल्या प्रकारचा जवळपास 15 ते 20 लाखाचा निधी या ठिकाणी घेण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. नक्कीच या आरवली वैद्यकीय संशोधन केंद्रामध्ये चांगल्या प्रकारच्या सुविधा आज जिल्ह्यामध्ये फिरत असताना असं कुठचंही संशोधन केंद्र नाही जिथे आम्ही सर्व ठिकाणी बघतो तर एक माफक दरामध्ये या ठिकाणी सर्व टेस्ट किंवा डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि सर्व डॉक्टर या ठिकाणी आपल्या सेवा एक सामाजिक उपक्रम या भावनेतनं या ठिकाणी येतात. खरोखर आजच्या या जगामध्ये डॉक्टर्स मिळणं खूप कठीण आहे, परंतु हे सर्व डॉक्टर्स या ठिकाणी विठोबाच्या सानिध्यामध्ये मायेपोटी या आरवली वैद्यकीय संशोधन केंद्रामध्ये येतात. उत्तरोत्तर या वैद्यकीय संशोधन केंद्राने चांगल्या प्रकारच्या सुद्धा पुढे भविष्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारच्या सेवा सुविधा मिळत राहू अशी मी आरवलीचे ग्रामदैवत विठोबाचरणी प्रार्थना करतो. आणि खरोखर एक धन्यवाद मानावा लागेल, कारण कुठलीही संस्था किंवा एवढं मोठं हॉस्पिटल उभं करताना जे आर्थिक मदत लागते आणि या आर्थिक मदत हे एक चांगलं काम करतं या विश्वासाने आज कितीतरी बरेच देणगीदार दाते यांनी या आरोग्य संशोधन केंद्राला मदत केली. खरोखर त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाला मला बोलवला, माझा मान सन्मान केला आणि ज्या ठिकाणी पुढे शासना किंवा इतरही ज्यावेळी माझी गरज लागेल त्यावेळी नक्कीच मला आवर्जून सांगा. मी नक्कीच तुमच्या सोबत राहून काम करू. या ठिकाणी मला बोलवला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा प्रकारचे आपले आरवली संस्थेने जे आजपर्यंत कोणी जे केलं नव्हतं असा सत्कार माननीय सन्माननीय डोंगरे साहेबांनी आमच्या घरी येऊन आम्हाला आमंत्रित केलं की एखाद्याचा जीव वाचवणं हे खूप कठीण असतं आणि अशा प्रकारे आम्ही जीव वाचवण्याचं काम विनामूल्य कुठच्याही प्रकारचं निधी किंवा कुठच्याही गोष्टीचा निधी न कुठचा काही घेत नाही तरी पण आम्ही आमचे कुटुंबीय आणि भगत हे दोन वेळाच्या किनाऱ्यावर लाभलेली दोन घरं आणि प्रत्येक घटनास्थळ आम्ही प्रत्येक वेळा आम्ही जातो आणि तिथे कुठेतरी कोणीतरी बुडला असतात तर त्यांना ते आम्ही लगेच निघून काढतो किंवा एखादा कोणतरी बुडला तर त्याची बॉडी एक दोन दिवस मिळत नाही ती खोल पाण्यात जाऊन आम्ही स्वतः कुठचाही प्रसंग असू दे काही असू दे आम्ही कुठचीही पर्वा न करता ती बॉडी आम्ही पुन्हा शासनाच्या ताब्यात देतो किंवा त्यांच्या फॅमिलीच्या ताब्यात देतो आणि असा सत्कार आरवलीच्या विकास मंडळाने हा जो केलाय खूप चांगलं काम केलेलं आहे आणि अशा प्रकारे असा सत्कार करणाऱ्या लोकांचं जे सत्कार कार्य करतात त्यांचा सत्कार करणं खूप गरजेचं आहे आणि एवढंच सांगून मी माझे 2 भाषण पुन्हा करतो. मी प्रकाश रेगे आरवली विकास मंडळ स्थानिक व्यवस्थापन समितीचा उपाध्यक्ष. मी इथे या आरवली आरोग्य केंद्रात या ठिकाणी व्यवस्थापनाचं काम करतो. माझ्याबरोबर माझे सहकारी आहेत. आमचे अध्यक्ष स्थानिक व्यवस्थापन मंडळाचे डॉक्टर DT शिवशरण आणि आमची मुंबईत आरवली विकास मंडळाचं ट्रस्ट आहे. आज आमचा या हॉस्पिटलला 25 वर्ष पूर्ण झाल्यामुळे 25 वर्षाचा एक रौप्य महोत्सव आम्ही साजरा करत आहोत आणि त्या अनुषंगाने आज मुंबईतील आमचे सर्व ट्रस्टी, मुंबई मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या गावातले आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही सगळे जमलेलो आहोत. आज या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा सकाळी आहे आणि दुपारी एक कौतुकाचा सोहळा आणि संध्याकाळी एक प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी गुणगौरव होणार आहे. या हॉस्पिटल आपण पाहिलं असेल, नसेल तर आपण अवश्य पहा. एका खेडेगावात कुठलंही शासकीय मदत किंवा आर्थिक कुठलंही सरकारकडून काही मिळत नसताना केवळ आरवली विकास मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि त्याच्या पदाधिकाऱ्यांनी जे आज 70-80 वयाचे आहेत अशा लोकांनी 1987 मध्ये याची मुहूर्तमेढ रोवली आणि या ठिकाणी हळूहळू म्हणता ही एवढी अवाढव्य इमारत उभी राहिली. नुसती इमारतच नव्हे तर या ठिकाणी सगळ्या तऱ्हेच्या वैद्यकीय सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी आमचं डोळ्याचं ऑपरेशनचं आमचे एक दाते सुरेश प्रभुधाटी गोवा
हे उद्योजक यांनी पूर्णतः नेत्र रुग्णालय बांधून दिलेलं आहे आणि या नेत्र रुग्णालयात महिन्यातून 10 ते 15 शस्त्रक्रिया होत असतात आणि या शस्त्रक्रिया आम्ही अल्प दराने या ठिकाणी करत असतो. त्याचबरोबर त्या वैद्यकीय सुविधा आहेत. त्या ठिकाणी आमचे दाताची म्हणजे डेंटिस्ट आहेत. आमच्याकडे या ठिकाणी हृदय विकारावर तज्ज्ञ येतात, ऑर्थोपेडिक सर्जन येतात. आमच्याकडे 2 ऑपरेशन थिएटर्स आहेत. आमची लॅब आहे, एक्सरे थिएटर आहे, सोनोग्राफी आहे. या ज्या सगळ्या सुविधा या सगळ्या केलेल्या आहेत त्या केवळ देणगीवर आणि लोकांनी दिलेल्या मदतीवर झालेल्या आहेत. आज 25 वर्ष या हॉस्पिटलला झाली. हा जो परिपाक आहे या कार्यकर्त्यांचा मेहनतीचा आहे. तन मन धन अर्पण करून आमचे जे या संस्थेचे संस्थापक श्री रघुवीर मंत्री, श्री गजानन पेडणेकर, श्री बाबूराव साळगावकर आणि अन्य त्याच्यापैकी काही जे आज आपल्यात नाही आहेत असे सुद्धा लोक होते. आता यानंतर आता आमचं पुढे उद्दिष्ट असं आहे की या ठिकाणी आम्हाला गेल्या 25 वर्षात अनेक आम्ही सुविधा दिल्या, परंतु आम्हाला कायमस्वरूपी 24 तास हे हॉस्पिटल या पंचक्रोशीसाठी, पंचक्रोशी आमच्या कुठलाही पेशंट आजारी झाला तर तो आम्हाला गोवा, कोल्हापूर, बेळगाव या ठिकाणी जे न्यावं लागतं, ती सुविधा इथेच उपलब्ध व्हावी म्हणून हे हॉस्पिटल 24 तास चालू राहावं, रात्रंदिवस चालू राहावं. यासाठी आम्हाला एका 24 तास राहणाऱ्या RMO म्हणजे पूर्ण वेळ डॉक्टराची गरज आहे. त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी नेत्र रुग्णालय जे आहे या 25 वर्षाच्या रौप्य महोत्सवाच्या च्यावर आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत की 25 शस्त्रक्रिया मोफत स्वरूपात गरीब लोकांच्या करायच्या आणि त्यासाठी आम्हाला अपेक्षा आहे ती लोकांच्या सहभागाची, लोकांच्या आर्थिक दानाची. एका ऑपरेशनसाठी रुपये 10,000 एवढी मदत केली तर एका माणसाला तुम्ही दृष्टी देऊ शकता आणि त्या दृष्टीतून तो माणूस डोळस होऊ शकतो आणि त्याचं पुण्य हे तुम्हाला लाभणार आहे. म्हणून आम्ही लोकांना एक आवाहन करतो की यासाठी फक्त 10,000 द्या. एखादे दाते असतील त्यांच्याकडून असा संकल्प होईल की मला 10 ऑपरेशन करायचे, आपण एवढी रक्कम दिली तर 10 लोकांना दृष्टी येईल. ही आमची उद्दिष्ट आहे, हे आमचं ध्येय आहे. या ठिकाणी सगळ्या सुविधा लोकांना मिळाव्यात आणि यासाठी आम्ही सरकारी कार्यकर्ते झटत आहोत. जास्तीत जास्त तरुण लोकांनी यात सहभाग घ्यावा या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. हे सगळं व्हावं या दृष्टिकोनातून आज मी आपल्यासमोर बोलत आहे. हे सगळं लक्षात घेऊन आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य द्या, आम्हाला आर्थिक आमचा भार उचला आणि आपण हे हॉस्पिटल मोठं करेल.
त्यांना वंदन करून आज या ठिकाणी हरवली संशोधन केंद्राच्या कार्याला 25 वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्तानं हा होणारा कार्यक्रम आणि त्यासाठी उपस्थित असलेले सगळे मान्यवर, मोठे मोठे मान्यवर या ठिकाणी आलेले होते. डॉक्टर आता व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय राऊत सर, सन्माननीय पेटेकर, सन्माननीय सरपंच तातोबा गुरव, सन्माननीय शेखर पुराव, डॉक्टर शिवशरण, अरुण देसाई, सन्माननीय अरुण देसाई आणि सन्माननीय प्रकाश रेगे माझे मित्र, ज्याने याचा शब्द ऐकण्यास बरं वाटतं असे सन्माननीय श्री, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, 25 वर्ष एखादी संस्था चालवणं ही काही खायची गोष्ट नाही. अशा तऱ्हेच्या संस्था ज्यावेळी चालवल्या जातात त्यावेळी मी थोडीशी वस्तुस्थिती सांगतो. वेगवेगळ्या विचारांची, वेगवेगळ्या मतांची माणसं त्या मंडळात असतात आणि त्यामुळे स्वतःचं वर्चस्व कुठेतरी वाढलं पाहिजे. माझ्यापेक्षा दुसरा जर कुठे वर्चस्व दुसऱ्याचं वाढता येतं, त्याचं वर्चस्व कसं कमी करेन या भूमिकेतून काही मंडळी अशा मंडळात असतात आणि हे मंडळ त्याला अपवाद नाही. पण तरी देखील आरवली गावातल्या सगळ्या तरुण होतकरू मंडळीने हे 25 वर्ष विरोधात असणाऱ्या माणसांना बाजूला करून त्यांना जुगारून या ठिकाणी चांगल्या तऱ्हेने चालवलेलं आहे. ही कौतुकास्पद गोष्ट आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आता एखादी संस्था चालवायचं, आपण छोटासा क्लब चालवायचा असला तर त्याला देखील आर्थिक मदत लागते. पण एवढं मोठं मंडळ म्हणजे हॉस्पिटल चालवणं, अनेक लोकांच्या सहकार्यातून त्याला उभारा देणं, हे काम या मंडळांनी सगळ्यांनी केलेलं आहे. याच्यासाठी 8 दिवसापूर्वी माझ्याकडे देखील मंडळाची माणसं आलेली होती. मी त्यांना शब्द दिलेला आहे की आपल्या गावातीलच नाही, आजूबाजूच्या गावातील नाही, पंचक्रोशीतील नाही, तर आपल्या तालुक्यातील, बाजूच्या तालुक्यातील, किंबहुना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दानशूर व्यक्तींची मदत आपण घेऊया आणि आपल्या या मंडळाला उभारा देण्यासाठी चांगली मदत मिळवून घेण्याचा मी प्रयत्न करेन. काही लोकांकडे ते जाऊन पण आलेले आहेत. पैसे मिळाले नाही मिळाले, पण पैसे वसूल करणं माझ्या हातात आहे. ते मी सगळे पैसे वसूल करून तुमच्या सुपूर्द करेन. परंतु हे तुमचं जे कार्य आहे त्या कार्यात कुठल्याही तऱ्हेचा खंड पडू देऊ नका, अशा तऱ्हेची मी आपल्याला विनंती करतो. आहेत त्याच्यात देखील कोणतरी एखादा काटा असेल. गुलाबाच्या फुलाला काटे असतात, गुलाब सुंदर असतं, तुमचं कार्य सुंदर आहे, परंतु असा एखादा काटा त्या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. त्या काट्याला त्याला बाजूला करायचं आणि त्या गुलाबाला
तसंच राखून ठेवायचं, तशा तऱ्हेचं काम तुम्ही करावं. तुम्हाला लागेल ती मदत या क्षेत्रकाम एकंदर मिळेल हे आश्वासन या ठिकाणी पुन्हा एकदा देतोय. मला या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आमंत्रित केलं, बोलवलं, त्याबद्दल धन्यवाद. तर परत आमंत्रित केलं अध्यक्ष म्हणून मी येणार नाही, पाहुणा म्हणून. त्याला मला मगाशीच जायचं होतं, पण अध्यक्ष असल्यामुळे मला अडकवावं लागले. असू दे, हा जरी विनोदाचा भाग असला तरी तुम्हाला जी लागेल ती मदत या ठिकाणी करण्याचं आश्वासन मी पुन्हा एकदा तुम्हाला देतो. तुमचं काम जोमाने चालू ठेवा. या ठिकाणी पुन्हा एकदा मला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. तुम्हा सगळ्यांना भेटोबाची सगळ्या कृपाच दृष्टी राहू दे. तुमच्या मनोकामना सगळ्या भेटोबाच्या. पण माननीय अध्यक्ष शंकर कांबळे फक्त 5 मिनिटं मी एक आवाहन करणार आहे, तेवढं करतो आणि मग मी आभार प्रदर्शन करतो. आज आपण आपल्या या आरवली वैद्यकीय संशोधन केंद्राला 25 वर्ष पूर्ण आहेत म्हणून हा रौप्य महोत्सव साजरा करत आहोत. या आरोग्य सेवेची सुरुवात नेत्रदीपक असून आपण सुनिश्चित केलेल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. हे वैद्यकीय केंद्र, हे हॉस्पिटल हा आरवली विकास मंडळाचा उपक्रम या पंचक्रोशीतील खेडेगावात राहणाऱ्या आरवली, टाक, आसोली, मोठेमार, अणसूर, पाल, शिरोळा, रेडी, आरोंदा, आसगाव, धाकोडा येथील गरुडडोळे शेतकरी मोलमजुरी करणाऱ्या लोकांसाठी वरदान ठरलेलं आहे. परंतु आमचं उद्दिष्ट या आमचा एक छोटासा वैद्यकीय केंद्र, पण आमची आज अशी गरज आहे, आमका असं वाटतं की या छोट्याशा केंद्राचं रूपांतर एका चांगल्या 24 तास चालणाऱ्या, रात्रंदिवस चालणाऱ्या हॉस्पिटलमध्ये होतं. बरोबर ना? मग या ठिकाणी उपचारासाठी आपल्या गावातले लोक काही जातात, गोव्यात जातात, कोल्हापुरात जातात, सांगलीत जातात, बेळगावात जातात. या लोकांना तिकडे जाऊचा लागू नये म्हणून या हॉस्पिटलचा निर्माण होता. पण त्याच्यासाठी काय व्हाय, मोठी आर्थिक मदत आमका गरज असा. आत्ता आमचा शंकर कांबळे आमचे भाईंनी सांगितला की आपण सर्वतोपरी ही मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. आमचं एक उद्दिष्ट असा, आता हो आमचं 25वं वर्धापन दिन. या 25व्या वर्षात काय करतो आम्ही, 25 जोडप्यांचा सत्कार दुपारी केलो, पण त्याने आमचं समाधान नाही होत. आमचा 25 रुग्णांचे मोफत नेत्र शस्त्रक्रिया या ठिकाणी करतात. आणि यासाठी काय होया, बघा, एका रुग्णात दृष्टीदान देणार, दृष्टीदान देण्यासारख्या पुण्य नाही, त्याच्या डोळे मिळवून द्यायचे. त्याच्यासाठी जो खर्च येतात तो फिरवण्याची त्या गरिबाची ताकद नाही. आता 10,000 रुपये तुम्ही फक्त दिल्यात तर एका रुग्णाची शस्त्रक्रिया होऊ शकतात, एका तुम्ही डोळे देऊ शकता, तुम्ही त्याला दृष्टी देऊ शकता. तेव्हा आमची सगळ्यांना विनंती आता, या ठिकाणी आलेले बरेच पाहुणे असत, आमच्या ठिकठिकाणी गावचे सरपंच असत, निरनिराळ्या पदावरचे अधिकारी असत, निरनिराळ्या ठिकाणी काम करणारे मोठ्या कामात असणारे लोक असत, त्याचबरोबर छोटे छोटे लोक असत. कोणी एक ऑपरेशन करा, ज्यांना शक्य असेल त्यांनी 10 ऑपरेशन घोषित करा. या 6 महिन्यात आमचा 25 ऑपरेशनचा उद्दिष्ट राखता आणि याच्यासाठी तुमच्या सहकार्याची आवश्यकता. तर तुम्ही करा अशी मी विनंती करतो. आणि दुसरं आमचा एक उद्दिष्ट आहे, या आरोग्य केंद्र 24 तास चालू ठेवता, 24 तास या ठिकाणी सेवा द्यायची. तर या ठिकाणी आमचा आरएमओ म्हणजे पूर्ण वेळ डॉक्टरची गरज आहे. आणि हो डॉक्टर आजपर्यंत आम्ही बरेच प्रयत्न केले, पण तो डॉक्टर आमचा मिळत नाही. तो डॉक्टर जर मिळालो तर आमच्या इकडे जे सुविधा असतात, आमच्याकडे एक्सरे या असा युनिट असतात, आमच्याकडे चांगले सुसज्ज लॅब असतात, आमच्या ठिकाणी एक्सरे आमच्याकडे सोनोग्राफी असतात, निरनिराळे मशीन असतात,
डेंटिस्टसाठी आता आमच्या म्हणजे माझ्या चुलत भावाने एक अद्ययावत नवीन चेअर दिलेली असतात, डेंटल खुर्ची दिलेली असतात. नेत्र रुग्णालय, नेत्र शस्त्रक्रिया आमच्याकडे होऊ शकतात. 2 आमच्याकडे चांगली ऑपरेशन थिएटर असतात, त्या ठिकाणी ऑपरेशन होऊ शकतं. या सगळ्या जर आपल्याकडे होऊ शकतात आणि ह्या सगळं आम्ही करत असताना इतर खासगी रुग्णालयांच्या मानाने आम्ही अल्प दरात या ठिकाणी सेवा देतो. तेव्हा या हॉस्पिटलात ओळखीचा अवस्था होती, 24 तास हॉस्पिटल चालवतात आणि सगळ्या इकडल्या लोकांची या ठिकाणी सोय होती. अशा आता तुमचं मदतीचा हात दात्यांचं जर राहिलो तर आपण ही सेवा उत्कृष्ट रीतीने देऊ शकू, म्हणून मी सगळ्यांना परत आवाहन करतोय. आणि आता आभार प्रदर्शन या ठिकाणी बघा, वेतोबाची या ठिकाणी आमच्या कृपा प्रतिती तुम्हाला आत्ता येईल. आत्ता या ठिकाणी आम्ही आवाहन केला आणि या ठिकाणचे श्री शशिकांत पेडणेकर यांनी 3 ऑपरेशन करूची फुकट या ठिकाणी घोषित केलेला होता. आम्ही त्यांचे अत्यंत आभारी असतो. माझ्या आभार संपेपर्यंत आणखी 5 ऑपरेशन ती कोणीतरी घोषित करूची अशी माझी इच्छा आहे. या ठिकाणी आभार प्रदर्शन करत आहेत प्रथमतः आमचे अध्यक्ष, आमचे स्नेही आणि कित्येक वर्ष मी त्यांच्याबरोबर काम केलंय आणि आमदार म्हणून त्यांना आमच्या गावातले, आमच्या या शिरोड्यातले आमदार आमच्या मिळाले. 3 वेळा ते या भागातून निवडून गेले त्याच्यासाठी. आणि त्या माणसाला म्हणजे एवढं त्यांचा मी अनुभव घेतोय की अत्यंत निर्गवी म्हणून त्यांची एक गाव अजून ते निर्णया ठिकाणी फिराक आहे, त्यांची गाडी होती. पण कधी किती मिटिंगीत वेळ झाला असतो तर रस्त्यातील ओळखीच्या माणसात कधी हात थांबवून त्या गाडीतून त्यांच्या घरापर्यंत त्यांनी पोहोचवलेला आहे. मी त्यांच्या गाडीतून बरेच वेळा जात, त्याच्यामुळे तो अनुभव खूप साधा अनुभव. त्यांचे पाय नेहमीच जमिनीवर होते आणि मी सांगताय की त्यांनी आपल्यासाठी स्वतःसाठी काही करू नये आणि त्यांनी लोकांसाठी करण्याचा प्रयत्न केला. याच्यात पुढे ते आमच्या हॉस्पिटलसाठी करताना त्यांनी आश्वासन दिलेलं असं त्याप्रमाणे ते करताना हा निश्चित होता. त्यांचे आम्ही आभार मानतो, कारण आम्ही गेलो आणि त्यांच्याकडे आणि त्यांनी खरं म्हणजे काय म्हणता सांगता नसतं आपण सांगतो. अध्यक्ष म्हणून आम्ही त्यांच्या पत्रिकेत नाव घातलं, ते विचारल्याशिवाय खरं चुकीच असं नाही. पण ते आमच्या परिणामाला अध्यक्ष म्हणून नाव घातलंच कसं मला विचारलं. मग आमच्या लोकांनी हात जोडल्याबरोबर नाही मी येत काय काळजी करू असे आमचे आमदार, आमचे अध्यक्ष. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित बरेच आपले डॉक्टर गोळ्याचे येऊन गेले. आमचे या ठिकाणी विकास राऊत मुद्दा म्हणून गेले आणि आता ते शेवटपर्यंत थांबले. खरोखर त्यांचे आम्ही आभार मानतो. खरोखरच म्हणजे जे या सेवेतले असतात आणि ज्याच्या खरोखरच काहीतरी करण्याची इच्छा असतात असे ते असल्यामुळे ते शेवटपर्यंत न करता या ठिकाणी थांबले. त्यांचे आम्ही आभार मानतो. या ठिकाणी सरपंच आमचे आरवलीचे प्रथम नागरिक, आमचे सागरपेकर सरपंच, ते आमचे कार्यकारी सदस्य जातात ते. त्याच्यानंतर आमचे आजगाव दोन्ही सरपंच, आजगाव आणि भोंगवाडा, आम्ही सगळ्यांना जवळच्या आमंत्रित केले. पण दोन्ही महिला असून आवर्जून उपस्थित होते म्हणून त्यांचे आम्ही स्वतःच्या आभारी. आम्ही शेवटपर्यंत ते थांबले त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे आम्ही ज्यांचं सत्कार केलं ते सत्कार मूर्ती, त्याचबरोबर इकडे समोर अजूनही काही महिला या ठिकाणी उपस्थित असतात, काही आमचे बांधव उपस्थित असतात, काही तरुण उपस्थित असतात. मी तरुणांना एक विनंती यावेळी करेन की तरुणांनो, ही संस्था आता आम्ही सगळे जाणू वर चौथ्या वाटेवर असू तेव्हा आता संस्था तरुण होईल समजा. तुम्ही तरुणांनी या संस्थेचा कारभार हातात घ्या आणि तेव्हा बाबा संस्था चालू. परत एकदा या सगळ्यांचे मी आभार मानतोय. या ठिकाणी ज्यांनी या कार्यासाठी आमचा मदत केली त्या सगळ्यांची नावा न घेता या
ठिकाणी सगळ्यांचे आभार मानतोय आणि आता या समारंभ संपला अध्यक्षांच्या पत्रकार माझा मित्र आभार मानतोय बरं मानतोय पत्रकारांचे आभार मानतोय मानू काय भाऊ उद्या पेपरात त्यामुळे पत्रकार अनिल देशकर यांचं आभार मानतोय आणि सर्वांना या ठिकाणी समारोप केल्याचा अध्यक्षांच्या समिती मी घोषित करतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.